तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस सध्या पत्रकारांशी संवाद साधत आपण थेट जाऊयात। शासकीय यंत्रणा जागी होते, आमच्या गेल्यानंतर ती शासकीय यंत्रणा कुठेतरी कामाला लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांचा जो आक्रोश आहे तो आम्हाला समजून घेता येतो आणि तो सरकारपर्यंत पोहोचवता येतो। त्यामुळे मला असं वाटतं की यामध्ये आपण पवार साहेबांच्या स्टेटमेंटचा एवढाच अर्थ घेतला पाहिजे की रेस्क्यू ऑपरेशन चाललं आहे तर ते आपल्या दौऱ्याने थांबू नये, रिलीफ ऑपरेशन चाललं आहे ते हॅम्पर होऊ नये, ते त्यांचं म्हणणं योग्य आहे। बाकी मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेता म्हणून जो काही दौरा करण्याची आवश्यकता आहे तो मी येत्या 3 दिवसात करणारच आहे। राज्यपालांच्या दौऱ्यासंदर्भात आज एकंदरीत गोंधळ पाहायला मिळतोय। राज्यपालांचा दौरा कितपत योग्य आहे, कितपत घटनेला धरून आहे असं देखील म्हणताना दिसत आहेत। खास करून फक्त आशिष शिलार या दौऱ्यामध्ये दिसत आहेत, इतर कुणी दिसत नाहीये। मुळातच काल राज्यपालांकडे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी होतो, आपल्याला माहिती आहे कारगिल दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्यावेळेस राज्यपालांनी चर्चेच्या वेळी मला जे सांगितलं ते असं सांगितलं की माननीय राष्ट्रपतींनी त्यांना सूचना केली आहे की त्यांनी या दौऱ्यावर गेलं पाहिजे आणि त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की मी चारही पक्षाचे जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या एकेका प्रमुख आमदाराला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण राज्यपालाचा दौरा हा राजकीय होऊ नये आणि म्हणून सगळ्यांचे प्रतिनिधी सोबत राहावे आणि म्हणून मी चारही पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी माझ्यासोबत बोलवलंय। आता बाकी इतर पक्षाचे का आले नाहीत हे मला माहिती नाही। आशिष शेलार त्या ठिकाणी गेले आणि त्यात काहीच गैर नाही। राज्यपाल हे प्रशासनाचे प्रमुख आहेत। आपल्या संविधानाने राज्याचं प्रमुख हे राज्यपालांना केलं आहे आणि त्याला सल्ला देण्याकरता मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची रचना केलेली आहे। त्यामुळे राज्य चालतं ते राज्यपालांच्या नावानं चालतं आणि म्हणून मला असं वाटतं की ही प्रथाच आहे, त्यामुळे याच्यावर कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकारच नाही। सर, एकीकडे नद्यांचं पात्र जे आहे या पात्रामध्ये अनधिकृत बांधकामं वाढत आहेत हे देखील निदर्शनास येतं, त्यामुळे कुठेतरी पाणी थेट आता शहरांमध्ये येण्यास सुरुवात झाली आहे। राज्य सरकारने संरक्षण भिंत टाकण्याची तयारी दाखवलेली आहे। विरोधी पक्ष म्हणून तुम्ही कशा पद्धतीने पाहताय, खरंच संरक्षण भिंत बांधणं योग्य ठरेल? राज्य सरकारने काय ठरवलं याची मला कल्पना नाही, पण संरक्षक भिंत बांधणं हा काही त्याच्यावरचा उपाय नाही आहे। याचं कारण कसं आहे की भिंत बांधली तरी त्याच्यावरनं हे पाणी येणार आहे किंवा हे आउटफ्लँकिंग करणार आहे, कारण या पाण्याचा वेग आणि दाब हा इतका प्रचंड आहे आणि हे पाणी पावसाचं नाही आहे। आपण धरणाचा जो विसर्ग सोडतो पाऊस वाढल्यानंतर त्यावेळी चारीकडनं पाणी एकत्रित येतं आणि म्हणून हा एखाद्या ठिकाणी कदाचित भिंत बांधून देखील त्याचा फायदा होईल। पण ओव्हरऑल ज्याचा कालही मी उल्लेख केला की आपल्याला विशेषतः जे आमच्या सरकारच्या काळात आम्ही जो निर्णय घेतला होता की डायव्हर्जन कॅनल्स तयार करून हे पाणी आपल्याला आपल्या दुष्काळी भागामध्ये नेता येईल आणि त्या संदर्भात वर्ल्ड बँकेची मीटिंग झाली होती आणि वर्ल्ड बँकेने तत्वतः मान्यताही त्याला दिली होती। मला असं वाटतं की तो प्रकल्प जर सरकारने पुढे नेला तर लॉंग टर्म सोल्युशन तेच आहे, कारण हे जे काही रन ऑफचं पाणी आहे हे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या हिस्स्याच्या पाण्यापेक्षा जास्त पाणी आहे। त्यामुळे या पाण्याला जर डायव्हर्जन कॅनलमध्ये आपण नेलं तर त्याला म्हणजे कुठली अथॉरिटी देखील चॅलेंज करू शकणार नाही आणि त्या संदर्भात सगळी तयारी आमच्या मागच्या काळात आम्ही केली आहे। तर तो प्रयत्न जर राज्य सरकारने केला तर मला असं वाटतं त्याचा फायदा होईल। सर, विरोधी पक्ष म्हणून तुम्ही आढावा घेतला असाल, विरोधी पक्ष म्हणून तुम्ही आढावा घेतला असाल, काय नेमकी परिस्थिती सध्याची आहे, पूर्व परिस्थिती कशा पद्धतीने आहे आणि काय नियोजन करणं राज्य सरकारकडून कमी पडतं असं वाटतं? मला असं वाटतं की पूर्व परिस्थिती ही बऱ्यापैकी गंभीर आहे आणि नवीन नवीन आव्हान आहे। आज मी असं म्हणणार नाही की राज्य सरकार काय कमी करताय जास्त करताय, आपल्याला सगळ्यांना मिळून या परिस्थितीला सामोरं जायची आवश्यकता आहे। राज्य सरकार जे प्रयत्न करेल त्यात आम्ही देखील पाठिंबा देणार आहोत। जिथे ते कमी पडतात तिथे त्यांना आम्ही दाखवतो की हे अजून अधिक प्रयत्न केले पाहिजेत। पण मला असं वाटतं की आता एकतर लोकांच्या मनातलं भय जे आहे ते दूर करावं लागेल। दुसरं ज्याचा मी वारंवार उल्लेख करतो आहे की आपल्याला आपला विसर्ग हा अलमट्टीतून 5 लाख क्युसेक्सच्या वर न्यावा लागतो आणि तो त्यावेळेस त्यांच्या गावांमध्ये त्याच्यामुळे पूर येतो म्हणून ते नेत नाहीत आणि म्हणून कंटिन्युअसली आपण जर विसर्ग सुरू ठेवला आणि आपल्या पाण्याच्या पातळीची चिंता न करता, कारण शेवटी आपल्यालाही भविष्यातल्या स्टोरेजचा विचार करावा लागतो, पण त्याहीपेक्षा आपण जर हिस्टॉरिकल डेटा बघितला तर हा स्टोरेज आपलं कधीच कमी होत नाही। त्यामुळे त्याची चिंता न करता आपण थोडा विसर्ग कसा वाढवता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे। हिंदी में जानना चाहेंगे, आज जिस तरीके से भारतीय जनता पार्टी की तरफ से एक मददगार भेजी जा रही है, आपकी क्या मुआयना किया, क्या निष्कर्ष निकला? देखिए, भारतीय जनता पार्टी मुंबई और भारतीय जनता युवा मोर्चा की ओर से आज कोकण में हम लोग 9 ट्रक सामग्री भेज रहे हैं, जिसमें
चाहे चटाई हो, चाहे कंबल हो, चाहे अलग अलग प्रकार से उनकी जीवन आवश्यक वस्तुएं हो, सैनिटरी पैड तक सारी चीजें हम लोग जो वहां पर अभी इस समय आवश्यक होगी और लोगों को नहीं मिल पाएगी, ऐसी सारी चीजें भेजने का हम लोगों का प्रयास है। और ऐसी सामग्री हम रोज भेजने वाले हैं। वहां से हम लोग फीडबैक लेते हैं। मैं स्वयं भी जाकर आया हूँ, किस चीज की आवश्यकता है और वो चीजें वहां जाए, इस प्रकार का हमारा प्रयास है। इसमें बाकी संगठनाएं भी प्रयास करती है, हमारा भी एक प्रयास है कि भारतीय जनता पार्टी इसमें मदद करे। दौरे को लेकर के आप भी दौरा करने गए थे, लेकिन दौरे को लेकर आज शरद पवार जी ने सवाल खड़े किए और कहा कि राजकीय दौरे नहीं हो, इससे वहाँ तमाम नहीं हो। मुझे ऐसा लगता है कि शरद पवार जी ने जो बात कही है उस बात को हमने पॉजिटिव सेंस में लेना चाहिए और हमने इसमें से इतनी सीख लेनी चाहिए कि जो दौरे होते हैं उन दौरों से रिलीफ ऑपरेशन जो होता है या रेस्क्यू ऑपरेशन जो होता है उसको छोड़कर अधिकारी आपके साथ ना आए, या वो जो ऑपरेशन है वो हैम्पर न हो।